डेरिव्हेटिव्ह ऑफ द फंक्शन y इज इक्वल टू कॉस ऑफ एक्स स्क्वेअर. तर या फंक्शनचा आपल्याला इथं डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे. तर तो बघा विद्यार्थी मित्रांनो, डेरिव्हेटिव्ह कसं फाइंड आउट करायचा. तर बघा, ते दिलेलं फंक्शन आहे y इज इक्वल टू कॉस ऑफ एक्स स्क्वेअर. तर बघा, आपल्याला माहिती आहे कॉस ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉस ऑफ एक्स इज इक्वल टू मायनस साइन ऑफ एक्स. ही माहिती त्या या फॉर्म्युल्याचा उपयोग इथं करायचा आहे. म्हणून बघा, y इज इक्वल टू कॉस ऑफ एक्स स्क्वेअर, म्हणून डेरिव्हेटिव्ह dy बाय dx. तर dy बाय dx काय येईल, तर इज इक्वल टू कॉस ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एक्स, म्हणजे हा डेरिव्हेटिव्ह काय येईल, तर मायनस साइन ऑफ एक्स स्क्वेअर. तर बघा, इथं हे फंक्शन एक्स स्क्वेअर, तर इथं एक्स फंक्शन आहे, तर इथं एक्स स्क्वेअर आहे, म्हणून परत डेरिव्हेटिव्ह घ्यायचा. हे फंक्शन एक्स सोडून फंक्शन आहे. जर एक्स सोडून असेल तर परत डेरिव्हेटिव्ह ऑफ डी बाय डी एक्स स्क्वेअर अशा पद्धतीने. जर हे फंक्शन एक्स सोडून असेल तर प्रत्येक ठिकाणी परत डेरिव्हेटिव्ह घ्यायचं या पद्धतीने. म्हणजे बघा, परत इज इक्वल टू मायनस साइन एक्स स्क्वेअर. तर बघा, आता डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स स्क्वेअर आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे. डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स एन इज इक्वल टू एन एक्स एन मायनस वन. हा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे. तर याचा उपयोग इथं करायचा. बघा, 2 मायनस 1 इज इक्वल टू मायनस साइन एक्स स्क्वेअर इंटू 2x. 2 मधून 1 गेला 1, म्हणजे इज इक्वल टू मायनस साइन एक्स स्क्वेअर इंटू 2x. हे आपल्याला कसं लिहिता येईल, तर मायनस 2x इंटू साइन ऑफ एक्स स्क्वेअर. हे उत्तर झालं आपलं अशा पद्धतीने. म्हणून डेरिव्हेटिव्ह काय आला, तर मायनस 2x इंटू साइन एक्स स्क्वेअर.